सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955663655 आणि 9619581234। दोडामार्ग तालुक्यात पडणारा मुसळधार पावसामुळे हाहाकार माजलेला आहे। तिलारी क्षेत्र जे धरण आहे, तिलारी क्षेत्राच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहे। त्यामुळे तिलारी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होईल। सध्या जवळजवळ 75% धरण या ठिकाणी भरलेलं आहे। त्यामुळे उद्या 24 जुलै रोजी उद्या सकाळी किंवा रात्री कधी कुठच्याही क्षणी या ठिकाणी तिलारीचं पाणी जे आहे हे तिलारी नदीमध्ये सोडण्यात येणार आहे। त्यामुळे तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या विभागाने या ठिकाणी नदीकाठची जी गावं आहेत या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे। या ठिकाणी घोडगे, परमे, घोडगेवाडी, आवाड हे जे आहेत, त्या ठिकाणी मणेरी, कुडासा हे गाव आहेत। तसेच लगतचा गोवा राज्य जो आहे या गोवा राज्यातील जे साळ म्हणा, बिचोली म्हणा हे या ठिकाणच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे। त्यामुळे तिलारी पाटबंधारे प्रकल्प जो आहे यांनी असंही म्हटलं आहे की तशी घाबरण्याची भीती नाही आहे। त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी सोडण्यात येणार नाही आहे। तरी देखील नदीकाठचे जे गाव आहे ह्या गावातील लोकांनी सतर्कतेचा इशारा घ्यावा। नदीकाठी जाताना गुरांना वगैरे सोडताना काळजी घेऊन या ठिकाणी सोडा। नदीकाठी कोणी जाऊ नका, कपडे धुण्यासाठी पण जाऊ नका असा त्यांनी इशारा दिलेला आहे। त्यामुळे या नदीकाठच्या गावांनी सध्या इशारा जो दिलेला आहे ही धोक्याची घंटा आहे। त्यामुळे सर्व लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी शेती बागेतीत जाताना सुद्धा नदीकाठी जाताना सुद्धा विचार करून घाबरून त्याकडे जायचं आहे। त्यामुळे तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचा जो हा इशारा आहे हा इशारा सर्व लोकांनी पाळावा असं आवाहन या ठिकाणी तिलारी पाटबंधारे प्रकल्पाने दिलेलं आहे। कोकण लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग।